अहो, मिरचीचे दर उतरले काय? विश्वास बसत नाही. मग एकदा याच उत्कृष्ट चवीच्या आपल्या स्वाद मसाले पलूस आणि विटा मध्ये मिरची फक्त 200 रुपये किलो पासून महाराष्ट्रात कुठेही घरपोच मसाले आणि चटणीसाठी एक वेळ अवश्य भेट द्या. स्वाद मसाले, करड तासगाव रोड, पलूस आणि गांधी विद्यालय शेजारी विटा. संपर्क 75 30 98 66 66 आणि 75 30 80 66 66. महाराष्ट्र एक्सप्रेसची वेळ पूर्ववतसाठी शेतकरी कामगार पक्षाचे संग्राम थोरबोले यांचा उपोषणाचा इशारा. कोल्हापूर गोंदिया महाराष्ट्र एक्सप्रेसची वेळ बदलण्याची मागणी शेतकरी कामगार पक्षाचे जिल्हा उपाध्यक्ष संग्राम थोरबोले यांनी केली. किर्लोस्करवड येथे स्थानक अधीक्षकांना निवेदन दिले, गाडीची वेळ पूर्ववत करण्यासाठी उपोषणाचा इशारा दिला. निवेदनात म्हटले आहे की महाराष्ट्र एक्सप्रेसमधून सांगली, सातारा व कोल्हापूर जिल्ह्यातील प्रवासी प्रवास करतात. सायंकाळी कामावरून घरी परतणाऱ्यांसाठी ती सोयीची होती. पास काढून प्रवासी नियमित प्रवास करायचे. कोरोनानंतर वेळेत बदल केला. कोल्हापुरातून नियमित वेळेपेक्षा पाऊण तास अगोदर सोडण्यात येऊ लागली, त्यामुळे कामावरून घराकडे परतणाऱ्यांना गैरसोय झाली आहे. रात्री 8 पर्यंत दुसरी रेल्वे नसल्याने प्रवाशांचे हाल होत आहेत. गाडीची वेळ पूर्ववत करण्यासाठी पाठपुरावा सुरू आहे. वरिष्ठ अधिकारी खासदार आमदारांना निवेदन दिले आहेत, पण सकारात्मक कार्यवाही झालेली नाही. आता निर्णायक आंदोलनाचा निर्णय प्रवाशांनी घेतला आहे. मी शेतकरी कामगार पक्ष जिल्हा युवक आघाडीचा सांगली जिल्हा उपाध्यक्ष या नात्यानं आज रेल्वे किर्लोस्करवाडी प्रबंधक अधिकारी यांना आज एक निवेदन दिलंय की महाराष्ट्र एक्सप्रेस गोंदिया जी गाडी येणारी होती ती गाडी 3:30 निघते, पण ती गाडी कोल्हापूरमधून 2:45 लॉकडाऊनपूर्वी कोरोनाच्या काळात गाडीचं टायमिंग होतं. सांगली सातारा व कोल्हापूर जिल्ह्यात प्रवासी प्रवास करतात. टायमिंग होतं ते आणि जे आमचे तालुक्यातील संबंधित जे प्रवासी आहेत, जे कर्मचारी आहेत, विद्यार्थी शाळेचे विद्यार्थी आहेत, जाणारे आहेत, अशा लोकांना गाडी वेळेत येत नाही. संध्याकाळी येताना त्या गाडीचं टायमिंग जे होतं कोरोनाच्या काळात संघटनेचे खासदार संजय काका पाटील यांनी रेल्वे खात्याला प्रशासनाला पत्र दिलं. दरेशील माने साहेबांनी रेल्वे प्रशासनाला पत्र दिलं खासदारांनी. म्हणजे कोणी काही करण्यास तयार नाही आणि रेल्वे डिव्हिजन जे झोपी घेते. पण माझं गडकरी साहेबांना आणि रेल्वे केंद्रीय रेल्वे मंत्री यांना आव्हान आहे आणि त्या राष्ट्रीय केंद्रीय राज्यमंत्री कार्यालयापुढे आम्ही उपोषण